हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। माझं चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे। सुक्कं चिकन जे चिकन खातात त्यांना फार आवडतं आणि चपाती किंवा भाकरीसोबत तर ते फार अप्रतिम लागतं। प्रत्येक ठिकाणी सुक्कं चिकन करण्याच्या फार वेगवेगळ्या पद्धती आहेत, रेसिपी त्याच्या वेगवेगळ्या आहेत। तर अशीच एक सुरेख अशी छान अशी रेसिपी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे आणि ती म्हणजे कांदा टोमॅटोमधलं सुक्कं चिकन। एकदम झटपट होणारं आणि चवीला फार अप्रतिम असं। तर रेसिपी मी संपूर्णपणे डिटेलमध्ये समजावून सांगितलेली आहे। रेसिपी व्यवस्थित समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। इथं आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यावी लागेल। इथं जवळजवळ मी 1.5 इंच आल्याचे हे तुकडे करून घेतलेले आहेत। याच्यामध्ये मी अख्खा लसूणचा जो कांदा आहे त्याच्या लसणाच्या पाकळ्या त्या मी घातलेल्या आहेत। याच्यामध्ये मी थोडा कढीपत्ता घातलेला आहे। कढीपत्त्यामुळे ह्या चिकनला एक खूप वेगळा आणि छान अशी टेस्ट येते। एक हिरवी मिरची घातलेली आहे। आणि याच्यामध्ये थोडं पाणी घालून मी याची एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे। हे बघा, आपली छान अशी पेस्ट तयार झालेली आहे। हे आहे अर्धा किलो चिकन। चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेला आहे। आपण आता चिकन मॅरिनेट करून घेतोय। याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळलेला आहे। आणि मगाशी जी आपण पेस्ट करून ठेवली आहे तर ती पेस्ट मी याच्यामध्ये ऍड केलेली आहे। आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। आणि याच्यावर झाकण ठेवून मी ह्याला 20 मिनिटांसाठी मॅरिनेशनसाठी ठेवून दिलेला आहे। आता कढईमध्ये 1 चमचा मी तेल गरम करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये 1 छोटी वाटी मी हे सुक्या नारळाचे काप घातलेले आहेत। माझ्याकडे पूर्णपणे सुका नारळ नव्हता, थोडा ओलसरच होता, पण तुम्ही इथं पूर्ण सुकं खोबरं वापरू शकता। आणि ते मी तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत। गॅस मंद ठेवायचा आणि हे खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं। आता मी कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल घातलेलं आहे। तेल इथं जास्त घ्यायचं। आणि याच्यामध्ये हे कांदे आहे ते एकदम मी बारीक चॉप करून घेतलेले आहेत। तुम्ही सुरीने करत असाल तर एकदम बारीक चॉप करून घ्यायचे। इथं मी जवळजवळ 3 मोठे कांदे आहेत तर ते एकदम फाईन बारीक करून घेतलेले आहेत। चॉपरमध्ये एकदम छान बारीक करून होतात। तर हे 3 बारीक चिरलेला कांदा मी याच्यामध्ये घातलेला आहे।
कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. आणि कांदा तेलामध्ये मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. कांदा हलका मऊ पडेपर्यंत हा परतवून घ्यायचा. हलका ब्राऊन रंग येईल त्याला, तिथपर्यंत हा परतवून घ्यायचा. कांदा कच्चा नाही ठेवायचा. हे बघा, छान असा कांदा आता माझा परतवून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी 1 टोमॅटोची पेस्ट करून घातलेली आहे. टोमॅटो मी मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी हलकं थोडं पाणी घातलं आणि ते सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी अगदी थोडं पाणी घातलं म्हणजे टोमॅटो व्यवस्थित शिजेल. ह्याच्यामध्ये 1 मोठा चमचा मी बेडगी मिरची पावडर घातली आहे कलरसाठी. ह्याच्याने चिकन आहे ते मस्त असं लाल दिसेल. आणि हा आहे मालवणी मसाला. तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता किंवा बाहेर जो चिकनचा मसाला मिळतो तो पण तुम्ही इथं वापरू शकता. तर 3 मोठे चमचे मी हा मालवणी मसाला घातलेला आहे. 1 पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे. आणि हे छानसं असं मी एकत्र करून घेतलेलं आहे. आणि हे मॅरिनेटेड चिकन आहे ते मी आता याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. गॅसची फ्लेम आत्ता स्लो आहे. आणि थोडं पाणी मी घातलेलं आहे. जेणेकरून कांदा जो आहे तो खाली लागणार नाही. मगाशी पण मीठ घातलेलं आहे. आता अगदी अर्धा चमचा मी इथं मीठ वापरलेलं आहे. आणि आता हा कांदा टोमॅटोमध्ये हे चिकन जे आहे ते मी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. हे बघा, छान असं व्यवस्थित एकत्र करून झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी आता मोठी ठेवलेली आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम नंतर स्लो करून मी हे चिकन शिजवून घेतलेलं आहे. जवळजवळ 20 मिनटं मंद गॅसवर हे चिकन मी व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. दिसायला फार सुरेख दिसतंय. हे बघा, चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. चिकन शिजवताना मध्ये मध्ये 1-2दा चेक करायचा, कारण पाण्याचं प्रमाण कमी असतं. मगाशी जे आपण खोबरं भाजून घेतलेलं तर त्याची मी मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेतलेली आहे. आणि चिकन शिजल्यानंतर मी याच्यामध्ये ती ॲड केलेली आहे. आणि हे खोबरं जे आहे ते चिकन सोबत मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून मंद गॅसवर 1-2-3 मिनिटाची मी याला वाफ दिलेली आहे. हे बघा, आणि छानपैकी असं आपलं हे कांदा टोमॅटो मधलं सुकं चिकन आता तयार आहे. खूप भन्नाट चवीचं आणि झणझणीत चमचमीत असं चिकन तयार होतं. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी कशी झाली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.